पाहूयात पुढची बातमी। ठाण्यामध्ये नरेश म्हस्केंच्या मुलाचा लग्न सोहळा संपन्न झाला आणि या लग्न सोहळ्याला शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी उपस्थिती लावलेली आहे। म्हस्केंकडून संजय राऊतांचं स्वागत देखील करण्यात आलेले आहे। शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी या विवाह सोहळ्याला उपस्थिती लावल्याची ही दृश्य आपण पाहतो। यावेळी नरेश म्हस्के यांनी संजय राऊतांचं स्वागत देखील केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। एकमेकांचे राजकीय प्रतिस्पर्धी, दररोज एकमेकांवर टीका करणारे दोन्ही नेते एका कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं मात्र एकत्र पाहायला मिळाल्याची ही दृश्य आहेत। ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांच्या मुलाचा लग्न सोहळा संपन्न झाला आणि या लग्न सोहळ्यात शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थिती लावली। यावेळी नरेश म्हस्केंनी देखील संजय राऊत यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे।